पानाचा विडा कोणी ठेविला, 32 पानाचा विडा कोणी ठेविला. श्रावण बाळ चालू लागला, श्रावण बाळ चालू लागला. चालत चालत तो रानी पावला, चालत चालत तो रानी पावला. रानी पाहून त्याने चंदन कापिला, रानी पाहून त्या चंदन कापिला. चंदन कापून त्याने कावड घडविली, चंदन कापून त्याने कावड घडविली. कावडीत त्याने आई बापास बसविले, कावडीत त्याने आई बापास बसविले. कावड घेऊन तो काशी यात्रे निघाला, कावड घेऊन तो काशी यात्रे निघाला. वाटेत त्यांना तहान लागली, वाटेत त्यांना तहान लागली. श्रावण बाळ पाण्यासी गेला, श्रावण बाळ पाण्यासी गेला. कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव, कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव. जनाबाईचा नामदेवा जो बाळा, जो जो रे. जनाबाईचा नामदेवा जो बाळा, जो जो रे. भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण, भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण. अंजनीचा हनुमंता जो बाळा, जो जो रे. अंजनीचा हनुमंता जो बाळा, जो जो रे.